नमस्कार मित्रांनो, मी निखिल पानसरे तुमचं MPITच्या व्हिडिओ लेक्चर्समध्ये सहर्ष स्वागत करतो। आज आपण कन्स्ट्रक्शन मटेरियल सब्जेक्टचा ओव्हरव्ह्यू ऑफ सिव्हिल इंजिनिअरिंग हा सब्जेक्ट बघणार आहोत। यामध्ये आपण एक सिव्हिल इंजिनिअरिंगची बेसिक माहिती घेणार आहोत, जे की तुम्हाला आतापर्यंत कुठं ऐकायला वगैरे भेटलेली नसेल, त्याबाबत मी तुम्हाला आज सांगणार आहे। तर सुरू करूया। तर बघा, व्हॉट इज इंजिनिअरिंग। आता आपण सगळ्यांनी डिप्लोमा केलेला आहे, तर यामध्ये आपल्याला इंजिनिअरिंगचं थोडेफार आयडिया भेटलेले आहे, पण एक्झॅक्टली इंजिनिअरिंग म्हणजे काय आतापर्यंत आपल्याला कोणी समजून सांगितलं नाहीये। तर बघा, द वर्ड इंजिनियर ओरिजिनेट्स फ्रॉम द लॅटिन टर्म इंजिनिरेट। बघा, इंजिनिरेट, आता इंजिनिरेट हा जो शब्द आहे हा लॅटिन शब्द आहे इंजिनियर। तर हा इंजिनियर या शब्दापासून आपल्याला इंजिनियर हा शब्द मिळालेला आहे। त्याचा अर्थ काय आहे? मीनिंग टू इन्व्हेंट। बघा, आपण इंजिनिअरिंग करताना हे लक्षात ठेवलं पाहिजे की इंजिनिअरिंग म्हणजे इन्व्हेन्शन आहे। यामध्ये इन्व्हेंट करायचं आपल्याला, म्हणजे काहीतरी शोधून काढायचे। टू क्रिएट म्हणजे काहीतरी बनवायचे, ऑर टू रेग्युलेट, रेग्युलेट म्हणजे चालवायचे। बघा, काय करायचं आपल्याला? पहिलं म्हणजे शोधायचे, दुसरं बनवायचंय, आणि तिसरं ते व्यवस्थित चालवायचे। आता उदाहरण घेतलं आपण, समजा रोडचं उदाहरण घेऊया। शोधायचे म्हणजे काय शोधायचंय? तर आपल्याला समजा आता प्लास्टिक पासून डांबर कसं तयार करायचं, किंवा रस्त्याचे खड्डे व्यवस्थित कसे बुजवता येतील, याच्याविषयी आपण नेहमी इंजिनियर म्हणून आपलं संशोधन चालू ठेवलं पाहिजे, इन्व्हेन्शन केलं पाहिजे आपण। आता ते इन्व्हेन्शन झाल्यानंतर आपण रोड बनवले, तर रोड बनवायचे आपल्याला, टू क्रिएट करायचे, आणि टू रेग्युलेट म्हणजे ते रोड व्यवस्थित चालले पाहिजेत, असं रेग्युलेशन करायचंय। हे सगळ्याच फील्डमध्ये आपण बिल्डिंग्स, डॅम्स, कॅनल्स या सगळ्या फील्डमध्ये आपल्याला असंच काम करायचंय। त्यामुळं बऱ्याच वेळा आपण कॉलेजमध्ये बघतो की आपल्याला शिकवत वगैरे नाही म्हणतो, इंजिनिअरिंगला लेक्चर्स होत नाहीयेत। तर हे अपेक्षितच ठेवू नका तुम्ही, कारण इंजिनिअरिंग हे पूर्णतः एक इन्व्हेन्शन आहे। त्यामध्ये तुमचंच तुम्हाला शोधायची गरज आहे, आणि याचीच सवय आपल्याला कॉलेजमधून लागतीये की आपण स्टडी करताना इकडून तिकडून शोधून सापडून स्टडी केला पाहिजे। त्यामध्ये नवीन नवीन आयडिया, प्रोजेक्ट्स वगैरे बनवले पाहिजे। बघा आता पुढं, इट इज द प्रोफेशनल आर्ट ऑफ अप्लाइंग सायंटिफिक प्रिन्सिपल्स। सायंटिफिकली करायचंय आपल्याला सगळं। प्रोफेशनल आर्ट ही कोणी पण करत नाहीये ही, तर प्रोफेशनल आहे। अप्लाइंग सायंटिफिक प्रिन्सिपल्स, सायंटिफिक प्रिन्सिपल्स म्हणजे त्याला काहीतरी तत्व आहेत आपल्याला, प्रिन्सिपल्स आपण अप्लाय करतो तिथं। समजा आता ग्रॅव्हिटीचा प्रिन्सिपल आहे, किंवा असे काही नियम पूर्णच आपण ते करत असतो। टू एव्हरीडे थिंग्स। बघा, दैनंदिन जीवनामध्ये आपण ते सायंटिफिक प्रिन्सिपल्स वापरायचे, टू हेल्प मेक लाईफ इझियर। बघा, ह्या पूर्ण इंजिनिअरिंगचा आपल्याला काय करायचंय, उपयोग काय करायचा आहे, तर लाईफ इझियर बनवायची आहे माणसाची। अशा प्रकारे इंजिनिअरिंगचा हा अर्थ आहे। आता बघा, इंजिनियर म्हणजे काय? इंजिनियर म्हणजे, आता तुम्ही हा तुमच्या मनात कधी प्रश्न आले असेल की इंजिनियर म्हणजे नक्की काय असतो बा, तर वन हू सॉल्व्स प्रॉब्लेम्स, म्हणजे आपल्याला सगळ्या समस्या सोडवायच्या आहेत, दॅट यू डिड नॉट नो एक्झिस्ट। ज्या समस्या किंवा काही त्याचे उपाय कोणाला माहित नाहीत, एक्झिस्ट इन अ वेज यू डू नॉट अंडरस्टँड, म्हणजे न समजणाऱ्या, माहीत नसलेल्या समस्या जो सोडवतो त्याला म्हणायचं इंजिनियर। बघा, इंजिनियर हे काही साधं सुद्धा काम नाहीये। इंजिनियर म्हणजे अशा प्रकारे लोकांचे दैनंदिन जीवन सुरळीत करण्यासाठी आपल्याला समस्या सोडवायच्या आहेत, म्हणजेच इंजिनियर आहोत। आता बघा, इंजिनियर झालं। आता येऊया आपण सिव्हिल इंजिनिअरिंग कडे। तर बघा, सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे काय, तर स्थापत्य अभियांत्रिकी ही सर्वात जुनी शाखा आहे। ऍक्च्युली ओरिजिनली जे मला जसं माहिती आहे, तर बेसिकमध्ये सुरुवातीला होती मिलिटरी इंजिनिअरिंग होती सुरुवातीला। त्याचे 2 पार्ट पडले,
मिलिटरी इंजिनिअरिंग का, तर युद्धामध्ये बरेचसे जे इन्व्हेन्शन झालेले ते बघा तुम्ही युद्धातून मिलिटरीत कडून चालले आहेत. म्हणजे थोडक्यात घ्यायचं झालं तर जीपीएस त्याच्यानंतर जीपीएस कोणी बनवला, अमेरिकेने बनवला, अमेरिकेच्या लष्कराने. त्याच्यानंतर जो जीमेल आपण वापरतो किंवा मेल वापरतो, तर हे मेलचं इन्व्हेन्शन कोणी केले, ते पण अमेरिकेच्या लष्कराने केलेले आहे. त्याच्यानंतर असे बरेचसे जे काही इन्व्हेन्शन वगैरे झालेले आहेत ते सगळे मिलिटरीने केले आहेत. त्यामुळं मिलिटरी इंजिनिअरिंग ही सर्वात बेसिक ब्रँच आहे इंजिनिअरिंगची. आणि दुसरी त्याच्यापासून 2 सिस्टर्स ब्रँचेस झाल्या, मेकॅनिकल आणि आपली सिव्हिल इंजिनिअरिंग. अशा ह्या ज्या आहेत ह्या एकदम बेसिक ब्रँच म्हटलं जातं यांना. मिलिटरी इंजिनिअरिंगच्या 2 असतात, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि सिव्हिल इंजिनिअरिंग. आपल्या COEP कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे ते सुद्धा पहिली मिलिटरी इंजिनिअरिंग होती, नंतर मग मेकॅनिकल आणि सिव्हिल. नंतर ह्या ज्या बाकीच्या ब्रँचेस आहेत, कम्प्युटर, IT, NTC या ब्रँचेस आलेल्या आहेत. तर बघा आता आपली सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकी ही मेकॅनिकलपेक्षा जुनी, सगळ्यात जुनी शाखा जी आहे इंजिनिअरिंगची, ही सर्वात जुनी अभियांत्रिकी शाखा आहे. यामध्ये काय काय येतं बरं, नागरी नियोजन म्हणजे टाउन प्लॅनिंग. नागरी नियोजन म्हणजे सिटीज कशा बनवायच्या, गावं कशी बनवायची, कोण घरं कुठून बांधायची, रस्ते कुठून करायचे, पब्लिक्स जे काही ॲम्युनिटीज असतात त्या कशा तयार करायच्या, ते बांधकाम, सगळ्या इमारतींचं वगैरे बांधकाम करायचं. आणि बांधलेल्या इमारतींचे अनुरक्षण म्हणजे मेंटेनन्स करायचं आपल्याला. व इतर सामाजिक प्राधिकरण संबंधित क्षेत्र येतात. पृथ्वी, जल किंवा संस्कृती आणि त्यांच्या क्रिया यांच्या संबंधित असल्यानेच इंग्रजीत याला काय म्हटलं जातं, सिव्हिल का म्हणतात, तर नागरी म्हणजे सिव्हिल. बघा तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग करताय तर हा शब्द माहीत असला पाहिजे. सिव्हिलचा अर्थ होतो नागरी म्हणजे काय, लोक बघायचा. नागरी म्हणजे सामाजिक जे काही आपल्या लोक राहतात वगैरे त्याच्याशी सगळं संबंधित येतं, म्हणून त्याला सिव्हिल इंजिनिअरिंग असं म्हटलं जातं. बघा लक्षात ठेवा, तुम्हाला हे खूप बेसिक आहे. तुम्ही सिव्हिल शिकताय म्हणजे काय करताय, तर लोकांच्या संबंधित सगळी एकदम बेसिक कामं लोकांना जगण्यासाठीची ती करताय तुम्ही, म्हणून त्याला सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणतात. आता पाहूया आपण सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे काय. द पर्सन हू डज प्रिसिजन guesswork based on unreliable data provided by those of questionable knowledge. आता याचा अर्थ काय होतो बरं, अ पर्सन हू डज प्रिसिजन गेसवर्क. प्रिसिजन म्हणजे काय, ॲक्युरेट. गेसवर्क म्हणजे काय, अंदाज लावून काम करणे. एकदम ॲक्युरेट अंदाज लावून जो काम करतो, बेस ऑन कशावरती हे आधारित असतं, अनरिलायबल डाटा प्रोव्हाइडेड बाय दोज. अनरिलायबल डाटा म्हणजे काय बरं, विश्वासार्ह नसलेला डाटा. रिलायबल म्हणजे विश्वासार्ह आणि अनरिलायबल म्हणजे विश्वासार्ह नसलेल्या डाटावरती प्रोव्हाइडेड बाय, कोणी प्रोव्हाइड केलेला असतो, दोज बाय क्वेश्चनेबल नॉलेज म्हणजे ज्यांना जास्त काही आयडिया नाहीये, माहिती नाहीये, अशांकडून मिळालेल्या आयडियावरती जो काम करतो व्यवस्थित, तर त्याला काय म्हणायचं, सिव्हिल इंजिनियर. आता याचं एक उदाहरण घेऊया आपण. आपल्याला काय करायचंय, एक डॅम बांधायचा आहे. आता इथं डॅम बांधण्यासाठी आपण काय करणार, सगळ्यात सुरुवातीला इथं डॅम बांधायचा आहे. डॅम बांधण्यासाठी आपल्याला इथे एक्सवेशन करायला लागणार, पण त्यासाठी आपल्याला इथले या ग्राउंडची इकडली सगळे आपल्याला कंडिशन माहीत असली पाहिजे. पण आपण किती वरती वर करू शकतो, म्हणजे टेस्ट घेऊ शकतो 300-400 फुटापर्यंत घेऊ शकतो. त्याच्या खाली समजा इथं पोकळ असेल किंवा काही वेगळंच जमीन असेल तर ते आपल्याला माहीत नसतं. त्यामुळं हे काय करतो आपण, क्वेश्चनेबल नॉलेज असतं. आणि अनरिलायबल डाटा, आता या शब्दाचा अर्थ बघा तुम्ही. अनरिलायबल डाटा म्हणजे विश्वासार्ह नसलेल्या डाटावरती काम करतो. आता वरती येऊ आपण प्रिसिजन गेसवर्क. आता हे प्रिसिजन गेसवर्क काय बरं, बघा या डॅम मध्ये किती पाणी साठणार आहे, त्याचं किती वजन येणार आहे, त्याचा किती फोर्स लागणार आहे इथं, हे सगळं काय करायचं आहे आपल्याला, गेस वर्क करायचंय म्हणजे अंदाज लावायचा आहे त्याचा. आणि तो कसा लावायचा आहे, प्रिसिजन म्हणजे ॲक्युरेट.
अशा पद्धतीनं आपण इथं डॅम बांधतो आणि तो डॅम सक्सेसफुल करून दाखवतो. ते कोणाचंही काम नाही, फक्त सिव्हिल इंजिनियरच तो करू शकतो. त्यामुळं गर्व बाळगा, आपण सिव्हिल इंजिनियर आहोत. Civil engineering is the art of directing the great sources of power in nature for the use and convenience of man. जे काही डायरेक्टिंग द ग्रेट सोर्सेस, जे काही नेचर मधले सोर्सेस आहेत ऑफ पॉवर, ते काय करायचे आपल्याला डायरेक्ट करायचे, म्हणजे ते रेग्युलेट करायचे. कशासाठी? तर माणसाच्या उपयोगासाठी. सिव्हिल इंजिनिअरिंग इज दॅट फील्ड ऑफ इंजिनिअरिंग कन्सर्न्ड विथ प्लॅनिंग, डिझाईन अँड कन्स्ट्रक्शन. बघा आता ही डेफिनेशन आपण बुकमध्ये असतं वाचलेली असते. कन्सर्न विथ प्लॅनिंग, काय करायचं आपल्याला? आधी प्लॅनिंग करायचं, नियोजन करायचं, डिझाईन करायचं, ते कसं बनवायचं ते, आणि नंतर काय करायचं? कन्स्ट्रक्शन करायचं. फॉर एन्व्हायरमेंटल कंट्रोल, एन्व्हायरमेंटल कंट्रोलसाठी काय काय करतो आपण? डॅम वगैरे बांधतो. डेव्हलपमेंट ऑफ नॅचरल रिसोर्सेस, नॅचरल रिसोर्स डेव्हलप करण्यासाठी. बिल्डिंग्स, ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटीज म्हणजे रोड, रेल्वेज, मेट्रो अँड अदर स्ट्रक्चर्स रिक्वायर्ड फॉर हेल्थ, वेलफेअर, सेफ्टी. हेल्थ वेलफेअरसाठी काय करतो आपण? ड्रेनेज बांधतो, वॉटर पाईपलाईन्स बांधतो. पॉल्युशन कंट्रोल करण्यासाठी युटिलिटीज बांधतो. एम्प्लॉयमेंट अँड प्लेजर ऑफ मॅनकाइंड, सगळ्या हे माणसाच्या कल्याणासाठी करतो. या सगळ्या जी फील्ड आहे त्याला काय म्हणायचं? सिव्हिल इंजिनिअरिंग. रोल ऑफ सिव्हिल इंजिनिअरिंग इन सोसायटी. आता हा सुद्धा आपण क्वेश्चन बऱ्यापैकी वाचलेला आहे. तर काय आहे या रोल काय सिव्हिल इंजिनिअरिंगचा? हॅज टू कन्स्यू, प्लॅन, एस्टिमेट, गेट अप्रुव्हल, क्रिएट अँड मेंटेन ऑल सिव्हिल इंजिनिअरिंग ॲक्टिव्हिटीज. जे आपण काय सिव्हिल इंजिनिअरिंग ॲक्टिव्हिटीज आहे त्या आपल्याला मेंटेन करायच्यात, क्रिएट करायच्यात, अप्रूव्ह करायच्यात. सिव्हिल इंजिनिअरिंग हॅज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन द डेव्हलपमेंट ऑफ द फॉलोइंग इन्फ्रास्ट्रक्चर. कोणते? मॅप तयार करतो आपण, सगळे मेजरमेंट करतो अर्थ सरफेसच्या, म्हणजे सर्वे करतो, मॅप काढतो. प्लॅन न्यू टाउनशिप, नवीन नवीन नगर वसवतो आपण, शहर वसवतो. अँड एक्सटेन्शन ऑफ एक्झिस्टिंग टाउन, जे काही आपले टाउन आहेत ते पुढं कशी एक्सटेंड करायची ते बांधतो. बिल्डिंग द सुटेबल स्ट्रक्चर फॉर रुरल अँड अर्बन एरियाज फॉर व्हेरियस युटिलिटीज. सुविधा युटिलिटीज म्हणजे काय? सुविधा पुरवण्यासाठी विविध प्रकारच्या आपण गावात, रुरल आणि अर्बन शहरी भागामध्ये युटिलिटीज बांधतो. बिल्ड टँक्स अँड डॅम्स टू एक्सप्लॉइट वॉटर रिसोर्सेस. टँक्स अँड डॅम्स म्हणजे पाणी साठवण्यासाठी, एक्सप्लॉइट वॉटर रिसोर्सेस साठी काय करतो आपण? डॅम्स वगैरे बांधतो. आता बघा सिव्हिल इंजिनिअरिंगच्या कोणत्या कोणत्या ब्रँचेस येतात? व्हॉट इज सिव्हिल इंजिनिअरिंग? तर आपण सगळ्यात पहिली घेऊया स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग. स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग म्हणजे काय असतं? स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग याच्यामध्ये आपण जे काही सब्जेक्ट बघितलेत, मेकॅनिक्स, त्याच्यानंतर मॉस, टॉस, DSS, DRS म्हणजे स्टील, कॉन्क्रीट, हे सगळं जे काय आहे बांधायचे स्ट्रक्चर असतं ते स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग. त्याच्यासाठी स्ट्रक्चर बांधायच्या आधी काय करायला लागेल आपल्याला? तर मातीचं परीक्षण, फाउंडेशन करायला लागेल, म्हणजे जिओ टेक्निकल अँड फाउंडेशन इंजिनिअरिंग हे असते. म्हणजे मातीविषयी, खडकांविषयी अभ्यास करायचा, फाउंडेशन बनवायचं. त्याच्यानंतर अजून काय? ट्रान्सपोर्टेशन. बघा ट्रान्सपोर्टेशन मध्ये काय येतं? हायवे, रेल्वे, मेट्रो, त्याच्यानंतर शिप्स, अशा प्रकारचं सगळं जे आहे ते ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग मध्ये येतं. वॉटर रिसोर्स इंजिनिअरिंग. वॉटर रिसोर्स मध्ये काय येणार बरं? डॅम्स, कॅनल्स, पाईपलाईन्स, ड्रेन, असं हे सगळं जे आहे, क्रॉपला कसं इरिगेट करायचं हे येतं वॉटर रिसोर्स मध्ये. त्याच्यानंतर जे आहे एन्व्हायरमेंटल. आता एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग मध्ये काय येतंय? तर आपण बघितलेलं आहे पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंग बघितलं बघा, सेवेज, त्याच्यानंतर एअर पोल्युशन, वॉटर पोल्युशन, लँड पोल्युशन, हे सगळं कसं कंट्रोल करायचं सगळं, तर ते येतं एन्व्हायरमेंटल. आणि पुढं आहे कन्स्ट्रक्शन, प्लॅनिंग अँड मेंटेनन्स. आता हे सगळं करताना आपल्याला काय करायला लागणार आहे? प्लॅनिंग, मेंटेनन्स करायला, मॅनेजमेंट करायला लागणार.
तर जे काही मॅनेजमेंट असतं, समजा आपला मॅनेजर वगैरे असेल बांधकाम मधला, तर त्याला सिव्हिल इंजिनिअरिंग पण यायलाच लागते. पण मॅनेजमेंट कसं करायचं, म्हणजे आपण बघितलंय पॉट, CPM, हा प्रोजेक्ट कधी कम्प्लीट होईल, कधी रिसोर्सेस लागतील त्याला, हे सगळ्या गोष्टी येतात त्या कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट ह्या ज्या आहेत या कोर ब्रँचेस आहेत. बाकी आपल्याला अजून सर्वे, फ्लुइड मेकॅनिक्स असे भरपूर सब्जेक्ट आहेत त्यामध्ये. आता पहिलं बघूया कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंग. कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंग म्हणजे काय, तर जे काय बिल्डिंग्स वगैरे बांधणार आहे आपण, कमर्शियल, डोमेस्टिक बिल्डिंग्स, तर त्या कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंग मध्ये येतात. टेक्नॉलॉजी ऑफ कन्स्ट्रक्शन व्हेरियस बिल्डिंग स्ट्रक्चर्स बाय द कन्स्ट्रक्शन प्रोसेस सच ॲज, काय काय करायचं, एक्सवेशन करायचं, त्याच्यानंतर फाउंडेशन करायचं, फुटिंग करायचं, मॅसोनरी, कॉन्क्रिटिंग, आणि नंतर फिनिशिंग म्हणजे कलरिंग वगैरे सगळं करायचं त्याला. 2 टाइप्स ऑफ स्ट्रक्चर्स, कोणते सबस्ट्रक्चर आणि सुपरस्ट्रक्चर. आता सबस्ट्रक्चर म्हणजे काय, प्लिंथ लेवलपासून जे खाली आहे हे पूर्ण जे आहे हे सबस्ट्रक्चर, आणि प्लिंथ लेवलपासून जे वरती आहे म्हणजे ह्या वॉल्स आहेत, स्लॅब, रूफ, हे सगळं कशामध्ये येते, सुपरस्ट्रक्चर मध्ये येणार आहे. तर बघा, 2 टाइप्स ऑफ बिल्डिंग स्ट्रक्चर्स, फ्रेम स्ट्रक्चर आणि लोड बेरिंग स्ट्रक्चर्स. लोड बेरिंग स्ट्रक्चर म्हणजे काय, ग्रामीण भागात किंवा जुन्या काळी जर बांधायचे तर लोड बेरिंग खाली ही जी आपण बघतो ही कॉन्क्रीटची लोड बेरिंग टाकलेली असायची आणि वरती वॉल बांधलेली असायची. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे कॉलम्स किंवा बीम्स हे नाही आहेत, तर या स्ट्रक्चरला म्हणायचं लोड बेरिंग स्ट्रक्चर. याच्या आपण इंग्रजकालीन बिल्डिंग बघितल्या तर 2-3 मजल्यापर्यंत आपण ह्या लोड बेरिंगनी बांधू शकतो आपण, पण त्याच्यावरती नाही जाऊ शकत जास्त. आता हे जे आपण मॉडर्न वापरतो ते आहे RCC फ्रेम स्ट्रक्चर्स. RCC फ्रेम बघा तुम्हाला दिसतं. RCC फ्रेम म्हणजे काय, खाली फुटिंग असतं, कॉलम असतो, परत बीम असतो, परत वरती गेल्यानंतर कॉलम, बीम, स्लॅब, परत वरती याच्यापर्यंत आपण आता बघितले. बुर्ज खलिफा आहे फ्रेम स्ट्रक्चर, म्हणजे तुम्ही ती कितीही वरती जाऊ शकतो आपण, त्याच्यावरती अजून संशोधन चालू आहे. पण 100-150 मजल्याच्या बिल्डिंग या आपण RCC फ्रेम स्ट्रक्चर बांधलेली आहे. याच्यामध्ये काय होतंय, अर्थक्वेक प्रोन असतंय, त्याच्यानंतर कॉस्ट सेफ जास्त असतं. हे अशा प्रकारे लोड बेरिंग स्ट्रक्चर आणि RCC फ्रेम स्ट्रक्चर आहे. रिमोट अँड रूरल एरिया. त्याच्यानंतर येते ट्रान्सपोर्टेशन, म्हणजे जे काही ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग जम्मू काश्मीर सध्याच्या काळामध्ये भरपूर रिमोट एरिया जिथं उपयोगी आहे. रिमोट एरिया ट्रान्सपोर्टेशन आपल्याला डिझायनिंग लवकर करायचं, म्हणजे रोड मध्ये आपल्याला मेट्रो कशी बनवतात त्याची डेव्हलपमेंट पोहोचायचं, कन्स्ट्रक्शन करेक्शन ड्युरिंग इमर्जन्सी मेंटेनन्स. आता आपण रोड जर बघितलं तर आपल्या नॅशनल सेंट्रल गव्हर्नमेंटचं बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन BRO बघितलं, हे एक वेगळं डिपार्टमेंट आहे जे सीमा भागामध्ये रोड बनवण्याचं काम करतं. तर त्याचं काय, फास्ट ट्रान्सपोर्टेशन ड्युरिंग इमर्जन्सीज, म्हणजे वॉर वगैरे झालं तर लवकर आपण तिथं पोहोचता यावं. किंवा आता आम्ही बघितलेले तर सांगलीला ज्यावेळेस पूर आला होता त्यावेळेस पूर्णपणे रस्ते ब्लॉक झाले होते. त्यावेळेस सुद्धा आतल्या रोडनी पोलीस प्रोटेक्शन मध्ये त्यांनी मिलिटरीच्या गाड्या वगैरे भरपूर पाठवल्या. म्हणजे इमर्जन्सी जर आली आपल्याला तर फास्ट ट्रान्सपोर्टेशन देता येते जर आपल्याकडे उपाय असतील तर. आता बघा, हा जो आपल्याला मॅप दिसतो इंडियाचा, हा जो आपल्याला मॅप आहे याच्यामध्ये हा तुम्ही रोड हा माहिती असेल तुम्हाला, याला म्हणतात गोल्डन क्वाड्रॅटल प्रोजेक्ट. गोल्डन म्हणजे स्वर्णिल चतुर्भुज योजना. स्वर्णिल चतुर्भुज का म्हणायचं याच्यामध्ये, तर भारतातल्या ज्या 4 महत्वाच्या सिटीज आहेत त्या जोडण्याचं काम केलेलं आहे याने. बघा, पहिलं म्हणजे काय, तर मुंबई जी आपली आर्थिक राजधानी आहे, त्यानंतर इकडं आहे दिल्ली जी आपली कॅपिटल आहे इंडियाची, त्याच्यानंतर इकडे जे आहे ते कोलकाता, आणि खाली आहे इकडं बेंगळुरू. म्हणजे अशा प्रकारची 4 जी महत्वाची शहर आहेत ती जोडण्याचं काम केलं आहे. जेव्हा आपण मुंबई पुणे बेंगळुरू हायवे जो आहे मोठा, तर हा याच योजनेचा भाग आहे, जे की अटल बिहारी वाजपेयी यांची योजना होती आणि यामुळं भरपूर मोठी डेव्हलपमेंट झाली दिसते आपल्याला. त्याच्यानंतर हा जो नॅशनल हायवे हा जम्मू पासून कन्याकुमारी पर्यंत गेलेला, म्हणजे पूर्ण नॉर्थ साऊथ इंडिया जोडलेला आहे. आणि इकडं जे आहे ते वेस्ट पासून तर ईस्ट पर्यंत, हे गुजरात पासून इकडं
नॉर्थ ईस्टमध्ये आपल्या इंडियाच्या हा एक गेलेला आहे. म्हणजे असे हे जे मेन प्रोजेक्ट आहेत यांनी भारतामध्ये खूप मोठी डेव्हलपमेंट केली आहे. आता ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग ही खूप इंटरेस्टिंग ब्रँच आहे. जे मी इथं हे तुम्ही बघताय स्लाइड, तर हे हायपरलूप, तुम्ही हा प्रोजेक्टचं नाव ऐकलं असेल. महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा खूप महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे हा. मुंबई पुणे दरम्यान होणार आहे हायपरलूप. आणि या वर्जिन हायपरलूप या कंपनीला हे काम दिले. आशियामधलं हे पहिला प्रोजेक्ट आहे. इंडियामध्येही पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये होतोय. याच्यामध्ये काय होणार आहे, ही एक निर्वात पोकळी असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये वरून तुम्ही हे इथं दिसते हा पाईप सारखं बघा, हा जे पाईप आहे याच्यामध्ये हवा वगैरे नसणार आहे. आणि याच्यामध्ये एक कॅप्सूल असणार आहे ज्याच्यामध्ये 20 ते 25 लोक बसतील आणि याला सक्शन करणार. सक्शन म्हणजे काय करणार, इकडं ओढणार ते आतमधून आणि त्याला मध्ये घर्षण वगैरे काहीच नसणार. त्यामुळे हे एकदम फास्ट येणार आहे. म्हणजे मुंबई पुणे अंतर तुम्ही 1 तासामध्ये कव्हर करू शकता. एवढं फास्ट हे असणार आहे. याला कुठेही थांबा नसणार आहे. तर याचे आपले माजी मुख्यमंत्र्यांनी याला व्हिजिट केली होती. याचं काम मॉडेल आपल्याला UAE मध्ये चालू दिसतंय. आणि आशा करूया की लवकरच आपल्याला मुंबई पुणे दरम्यान आपण याच्याद्वारे प्रवास करू शकू. अशा प्रकारे मॉडर्न इन्स्ट्रुमेंट आपल्याला ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग मध्ये बघायला भेटत आहे. पुढची जी ब्रँच आहे स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग. आता त्यामध्ये काय येते, इंजिनिअरिंग मेकॅनिक्स ऑफ स्ट्रक्चर, थिअरी ऑफ स्ट्रक्चर, स्टील स्ट्रक्चर, RCC स्ट्रक्चर, हे सगळे सब्जेक्ट येतात स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगमध्ये. आपण मेकॅनिक्समध्ये काय बघितलं, फोर्स, रिझोल्युशन्स, फ्रिक्शन्स, लॅडर, अशा प्रकारचे भरपूर टेन्शन वगैरे असं बघितलं. त्याच्यानंतर पुढचा सब्जेक्ट आला जो मॉस वगैरे, SFD BMD केलेलं आहे आपण. त्यातून टॉसमध्ये आपण BMD सॉल्व करायच्या भरपूर पद्धती बघितल्या. मोमेंटवरनं आपण स्टील स्ट्रक्चर डिझाईन केले, कॉलम, बीम, टेन्शन मेंबर, कॉम्प्रेशन मेंबर सगळं. आणि शेवटी आपण RCC स्ट्रक्चर, त्याच्यामध्ये काय केलं आपण, सिंगली रेनफोर्स बीम, डबली रेनफोर्स बीम, कॉलम, त्याच्यानंतर स्लॅबचे कोणते टाईप बघितले, 1 वे स्लॅब, 2 वे स्लॅब आणि फाउंडेशन, जे की आपण आता परत हे सगळं रिवाईज करणार आहोत. त्यामुळं कोणाला जर काही जमत नसेल तर बिलकुल घाबरायचं काम नाही आहे, आपल्या याच्यात पूर्ण होईल. पुढची जी ब्रँच आहे ती जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग. बघा, जिओ टेक्निकल इंजिनिअरिंगमध्ये काय करतो आपण, प्रॉपर्टीज ऑफ सॉइल, मातीचे गुणधर्म बघतो आपण. म्हणजे वाईट रेशो, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी, डेन्सिटी, अशा प्रकारचं. त्याच्यानंतर सॉइल टेस्टिंग करतो. त्याच्या वेगवेगळ्या भरपूर पद्धती इथं आपण इन्स्ट्रुमेंटही बघू शकतो सॉइल टेस्टिंगच्या. म्हणजे शिअर टेस्ट आहे, त्यानंतर भरपूर ट्रायक्झियल टेस्ट, अशा भरपूर टेस्ट घेतो. त्याच्यानंतर सॉइल स्ट्रेंथनिंग, मग एखादी सॉइल कमकुवत असेल तर त्याची स्ट्रेंथनिंग कसं करायचं, जिओ फायबर टाकायचं, काय करायचं, किंवा लाईम, अशा भरपूर सॉइल स्टॅबिलायझेशनच्या पद्धती बघितल्या असतील. आणि फाउंडेशन डिझाईन, फाउंडेशन म्हणजे फुटिंग कसं डिझाईन करायचं, म्हणजे ट्रॅपेझॉइडल म्हणजे मॅट फुटिंग, पाईल मारायचे, वेल फाउंडेशन करायचं काय, हे बघा हे जे आहे हे सॉइल स्ट्रेंथनिंग आहे. तर पाईल दिसता येतात आपल्याला. अशा प्रकारे जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग ही व्हेरी इम्पॉर्टंट आहे ॲज फॉर कन्सिडरेशन ऑफ फाउंडेशन, बिकॉज फाउंडेशन इज अ बेसिक पार्ट ऑफ द स्ट्रक्चर. त्यानंतर येतं इरिगेशन इंजिनिअरिंग. बघा, व्हेरी इंटरेस्टिंग. इरिगेशन इंजिनिअरिंग, डेव्हलपमेंट ऑफ वॉटर सोर्सेस. असं म्हटलं जातं की तिसरं महायुद्ध होणार आहे ते पाण्यावरून लढलं जाईल पुढं, कारण पाण्याचे क्रायसिस दिवसेंदिवस आपण बघतोय ते खूप अवघड होत चाललेले आहेत. त्यामुळे पुढील काही वर्षांमध्ये वॉटर रिसोर्स इंजिनिअरिंगला खूप मोठा स्कोप आहे. बघा, वॉटर रिसोर्स अँड अरेंजमेंट ऑफ अ डिस्ट्रीब्युशन ऑफ वॉटर. काय करायचं आपल्याला, पाणी व्यवस्थित डेव्हलपमेंट करायचंय त्याचं आणि डिस्ट्रीब्युशन करायचंय, सगळीकडे व्यवस्थित पाणी पोचलं पाहिजे. म्हणजे कन्स्ट्रक्शन अँड मेंटेनन्स ऑफ डॅम्स, कॅनल्स. कन्स्ट्रक्शन करायचं डॅमचं, म्हणजे डॅम बांधायचे आहेत आपल्याला आणि काय करायचं त्याचं मेंटेनन्स करायचं आहे, त्याचे लिकेज वगैरे नाही झाले पाहिजेत असं मेंटेनन्स. डॅम्स, कॅनल्स अँड रेग्युलेटरी वर्क. रेग्युलेटरी वर्क म्हणजे काय असतं, स्पिलवे,
त्याच्यानंतर हेड वर्क म्हणजे जे जे रेग्युलेटरी वर्क म्हणजे जे रेग्युलेशन करतात, जे पाणी सोडायचे गेट वगैरे असतं, हेड रेग्युलेटर, क्रॉस रेग्युलेटर्स जे आपण इरिगेशन इंजिनिअरिंगमध्ये बघणार आहे ते. त्याच्यानंतर फ्लड कंट्रोल डिव्हायसेस. फ्लड कंट्रोल डिव्हायसेस म्हणजेच डॅम्स असतात, डॅम्स, त्याच्यानंतर वियर, बॅरेज अशा प्रकारचे. क्रॉप वॉटर सप्लाय म्हणजे पाणी आपण इरिगेशनचे जे बेसिक चॅप्टर आहेत पाहिलेत, तर त्याच्यामध्ये बघितलंय क्रॉपला वॉटर कसं सप्लाय करायचं, फ्लडिंग, बेसिन इरिगेशन, त्याच्यानंतर ड्रीप इरिगेशन, स्प्रिंकलर इरिगेशन. आता इथं आपण बघतोय ते स्प्रिंकलर इरिगेशन आहे, त्याला मायक्रो इरिगेशनच्या अंडर हे पार्ट येतात. तर असा पूर्ण स्टडी आपण इरिगेशन इंजिनिअरिंग मध्ये करतो. आता हा जो डॅम आहे तर खूप इंटरेस्टिंग माहिती आहे. हा जो डॅम आहे हा 3 गॉर्जेस डॅम आहे. 3 गॉर्जेस बघा, 3 गॉर्जेस चायनामध्ये हा डॅम आहे. तर हा जो आहे जगातली सगळ्यात जास्त इलेक्ट्रिसिटी जनरेट करतो हा. 22,500 मेगावॉट, 22,500 मेगावॉट इलेक्ट्रिसिटी जनरेट करतो. तुम्हाला माहिती आहे का, आपला जो पूर्ण भारताची गरज आहे ती 45,000 मेगावॉटची गरज आहे. तर एकटा हा चायनाचा डॅम जो 22,500 मेगावॉट इलेक्ट्रिसिटी जनरेट करतो. आणि अजून एक मी इंटरेस्टिंग माहिती सांगतो तुम्हाला. आपला जो कोयना डॅम आहे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा, तर त्याची साईज आहे तर बघा, तुम्हाला एक इंटरेस्टिंग माहिती सांगतोय मी आज. हा जो डॅम दिसतोय तुम्हाला हा 3 गॉर्जेस डॅम आहे. 3 गॉर्जेस डॅम, तुम्ही याचं नाव ऐकलं असेल. हा जो आहे हा चायनामध्ये आहे 3 गॉर्जेस डॅम. तर याची विशेषता काय आहे, हा जगातला सगळ्यात जास्त इलेक्ट्रिसिटी जनरेट करणारा, हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर जनरेट करणारा. किती आहे याची कॅपॅसिटी, 22,500 मेगावॉट इलेक्ट्रिसिटी हा एकटा जनरेट करतो इथं. तुम्हाला माहिती का, आपला जो टोटल इंडियाची इलेक्ट्रिसिटी जनरेशन पॉवर आहे ती आहे 45,000. म्हणजे भारतामध्ये जे काही सगळे डॅम आहेत ते मिळून 45,000 इलेक्ट्रिसिटी जनरेट करतात. आणि हा एकटा डॅम जो चायनाचा आहे तो याच्या निम्म्यापेक्षा जास्त आपली जी इलेक्ट्रिसिटी तो एकटा हा डॅम 3 गॉर्जेस डॅम तयार करतो. आता याचे जे आहे याची कॅपॅसिटी आहे 1377 TMC. बघा, एवढी कॅपॅसिटीचा हा डॅम आहे. वेस्टर्न चायनामध्ये हा बांधलेला आहे. 1377 TMC 3 गॉर्जेस डॅम. आता तुम्हाला याची आयडिया जरा येईल. महाराष्ट्रातला जो सगळ्यात मोठा डॅम आहे कोयना, कॅपॅसिटीच्या दृष्टीनं कोयना डॅमची कॅपॅसिटी किती आहे माहिती आहे तुम्हाला, तर 105 TMC. आणि हा 3 गॉर्जेस डॅम कितीचा आहे, 1377 TMC. म्हणजे 13 पट मोठा आहे जवळपास. आता हे पण उदाहरण तुम्हाला छोटं वाटेल असं. जगातला सगळ्यात मोठा डॅम जो आहे, जगातला सगळ्यात मोठा, तर तो आहे झिम्बाब्वेला. त्याची कॅपॅसिटी किती आहे माहिती तुम्हाला, 6,300 TMC. जगातला सेकंड लार्जेस्ट डॅम जो आहे तो रशियामध्ये आहे, त्याची कॅपॅसिटी 6,000 TMC. म्हणजे एवढे मोठमोठे डॅम बांधलेले आहेत. त्यामुळं आपल्याला म्हणजे आपले विचार वाढवा की एवढं मोठं सुद्धा कार्य काम करू शकतोय आपण माणूस. या 3 गॉर्जेस डॅम विषयी अजून एक इंटरेस्टिंग माहिती आहे. 3 गॉर्जेस डॅम ज्यावेळेस बांधून पूर्ण झाला त्यावेळेस या डॅम मध्ये जे पाणी साठवलंय याच्यामुळं अर्थचं जे आपल्या रोटेशन होतंय तर ते 0.06 मिलीसेकंड्सनी स्लो डाऊन झालं. म्हणजे त्या जागेवर एवढं पाणी साचलं गेल्यामुळं आपली जी अर्थ फिरतीये तर ती फिरायची स्लो झाली. एवढा याचा इफेक्ट झालेला आहे. म्हणजे 0.0 मायक्रोसेकंड हे खूप कमी आहे आणि त्याचा इफेक्ट काही होणार नाहीये. पण तरी पण माणसाच्या स्ट्रक्चरमुळे, एवढ्या मोठ्या मॅसिव्ह स्ट्रक्चरमुळे असे अर्थवर वगैरे एवढे रोटेशनवर इफेक्ट होऊ लागलेले आहेत. अशा प्रकारे
एक जबरदस्त ब्रँच मध्ये आपण काम करतोय, ज्याच्याने आपण जबरदस्त मोठी मोठी कामं करू शकतो. पुढं आहे एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग. बघा, एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग मध्ये काय येते? वॉटर पोल्युशन, एअर पोल्युशन, एअर पोल्युशन, साऊंड पोल्युशन, लँड पोल्युशन. आता मी हे सगळं आपण डिटेलमध्ये नंतर बघणार आहोत. पण वॉटर प्रिव्हेन्शन ऍक्ट कंट्रोल ऑफ पोल्युशन हा 1974चा वॉटर कंट्रोलसाठी, पोल्युशन कंट्रोलसाठी ऍक्ट आलेला आहे. त्यानंतर जो आला तो एअर प्रिव्हेन्शन अँड कंट्रोल, बघा 1981 मध्ये आला. आणि त्याच्यानंतर जो आला बघा, हे जे ऍक्ट आहेत हे तुम्ही लक्षात ठेवा, कारण एक्झामला हे खूप इम्पॉर्टंट आहेत. वॉटर प्रिव्हेन्शन अँड कंट्रोल ऍक्ट 1974, द एअर प्रिव्हेन्शन अँड कंट्रोल पोल्युशन ऍक्ट 1981, आणि जो सगळ्यात बाप कायदा आहे म्हणजे भोपाळ दुर्घटनेनंतर मध्य प्रदेशचा जो कायदा आला तो एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन ऍक्ट 1986. हा या सगळ्या वॉटर, लँड, एअर सगळ्यांना इन्क्लूड करतो तो म्हणजे एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऍक्ट 1986, ज्याला अम्ब्रेला ऍक्ट सुद्धा म्हणतात. कारण स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट यांना कोऑर्डिनेट करायचं, युनिट करायचं काम हा द एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऍक्ट 1986 करतो. आणि हा खूप डेंजर ऍक्ट आहे, म्हणजे नॉन बेलेबल ऍक्ट. म्हणजे जर तुम्ही तुमच्यावर या ऍक्ट नुसार गुन्हा दाखल केला तर तुम्हाला जामीन सुद्धा मिळणार नाही, तुम्हाला डायरेक्ट अटकच होईल आणि तुम्हाला जेलमध्येच राहायला लागेल. असा एक एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऍक्ट 1986. अशा प्रकारचे 3 कायदे लक्षात ठेवा. याची डिटेल आयडिया आपण या विषयामध्ये घेणार आहोत नंतर. पुढे जे आहे सर्वेइंग. आता बघा, सर्वेइंग मध्ये तुम्ही बघितलंय काय करतो आपण? मॅप्स, प्लान्स ऑफ ग्राउंड तयार करतो. मॅप्स बघा येतात, मी काढलेले आहे मॅप्स. आता जो गुगल मॅप, जे GPS आपण वापरतो, तर आधी नव्हतं असं. तर किंवा आपल्याला जे काही प्लॅनिंग वगैरे करायला लागतं त्याला ॲक्च्युअलमध्ये मॅप लागतात आपल्याला. तर रोड्स, बिल्डिंग्स यांचे सगळ्यांचे मॅप तयार करतो आपण सर्वे करून. त्याच्यानंतर एलिव्हेशन ऑफ व्हेरियस पॉईंट. एलिव्हेशन म्हणजे काय? हाईट मेजर करतो आपण. म्हणजे आपले जे बेंच मार्क आहेत, म्हणजे आपल्याला समजा वॉटर पाईपलाईन टाकायची तर हाय ग्राउंड, लो ग्राउंड सगळे आपल्याला एलिव्हेशन्स मेजर करायला लागतात. तर ते. त्याच्यानंतर कंटूर मॅप्स म्हणजे काय? बघा, कंट्रोल लाईन म्हणजे काय? लाईन जॉईनिंग द इक्वल एलिव्हेशन. आता बघा, हे आपण लाईन बघतो, इक्वल इलिव्हेशन 100 तर 100च असणार, 90 तर 90च असणार. हे इक्वल इलिव्हेशन जे ह्या लाईनी ज्या आहेत त्या कंट्रोल मॅप्स काढतो. त्याच्यामुळे काय होतं आपल्याला? तर लेवल समजायला मदत होते. त्याच्यानंतर अलाइनमेंट्स ऑफ रोड, रेल, कॅनल, डॅम. आता अलाइनमेंट म्हणजे सेंट्रल लाईन वगैरे मार्क करायच्या, रोड, रेल्वे, कॅनल, डॅम कुठून जाणार, कसे जाणार. आणि नंतर आहे रिमोट सेन्सिंग. रिमोट सेन्सिंग म्हणजे इथं बघा, आपण सूर्याची किरणं येतात, ती जमिनीवर, बिल्डिंगवर, झाडांवर वगैरे रिफ्लेक्शन होऊन ती इकडं आपल्याला आपला जो सॅटेलाइट आहे वरती तर तो कॅप्चर करतो. आणि ही किरणं कुठून आली, कशी आली, त्याच्यावरून तो रिमोट सेन्सिंग करतो. म्हणजे क्रॉप किती घेतली गेली आहेत, कोणत्या टाईपची क्रॉप आहेत, त्याच्यानंतर सिटीज कशा झालेल्या आहेत, किती काय, हे सगळं आपल्याला रिमोट सेन्सिंग. रिमोट म्हणजे काय? हात न लावता, जसं आपला टीव्हीचा रिमोट असतो, आपण हात न लावता लांबून ऑपरेट करतो, तसा हा रिमोट आपला सॅटेलाइट आहे. आणि हा इथं प्रत्यक्ष येण्याऐवजी तो लांबूनच हे सगळ्याचं सेन्सिंग करतो, म्हणून याला काय म्हणायचं? रिमोट सेन्सिंग. टोटल स्टेशन, थेडोलाइट याची संपूर्ण माहिती आपण सर्वेमध्ये पाहणार आहोत. नंतर आहे आपला क्वांटिटी सर्वे. खूप इम्पॉर्टंट. ज्यावेळेस आपल्याला बिलिंग वगैरे करायचं असतं, स्ट्रक्चरचं मेजरमेंट करायचं, त्याचं आपण बघितलेलं आहे एस्टिमेटिंग अँड कॉस्टिंग. त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्ट्स अँड अकाउंट्स, टेंडर वगैरे कशी अलॉट करायची, व्हॅल्युएशन कसं करायचं एक्झिस्टिंग प्रॉपर्टीचं. त्याच्यामध्ये आपण लॉंग हॉल, शॉर्ट हॉल मेथड पाहिलेली आहे, सेंट्रल लाईन मेथड पाहिलेली आहे किंवा पाहणार आहोत आपण. व्हॅल्युएशन कसं करायचं, कॉन्ट्रॅक्ट कसं करायचं, अशा प्रकारची सर्व माहिती आपण इथं घेणार आहोत. नंतर आहे फ्लुइड मेकॅनिक्स. फ्लुइड मेकॅनिक्स मध्ये आपण काय करतो? टर्बाईन्स आहे, पंप्स आहेत, इथं गेज आहेत, वॉटर मधले व्हॅलोसिटी वगैरे कशी असणार आहे, पाईपमध्ये प्रेशर कसं असणार आहे, किती डिस्चार्ज जाणार आहे. आपण कंटिन्युटी इक्वेशन बघितले A1 V1
इज इक्वल टू A2 V2, त्याच्यानंतर बर्नौलीज थेरम बघितलंय, त्यानंतर बघणार आहोत. त्यानंतर इथं हे जे आहे प्रेशर मेजरमेंट, डिस्चार्ज मेजरमेंट टेक्निक्स आपण बघणार आहोत. यूट्यूब मॅनोमीटर, असं अशा संपूर्ण प्रकारची इकडे जे आहे आपल्याला अशा प्रकारची सर्व माहिती आपण या फ्लुइड मेकॅनिक्स मध्ये पाहणार आहोत. तर ही सर्व जे सब्जेक्ट आपण पूर्ण शिकणार आहोत, डिटेलमध्ये शिकणार आहोत, तर याच्यासाठी आपण नवीन ॲप लॉन्च केलेला आहे ज्याचं नाव आहे NPIT, निखिल पानसरे इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. आणि ॲप स्टोअरवर तुम्ही गेला तर हे नाव जर सर्च केलं तुम्ही NPIT तर तुम्हाला लगेच भेटेल. आपण अशा प्रकारचे सगळं सब्जेक्टची इंटरेस्टिंग माहिती, खूप उपयोगी नॉलेज, हे सगळं आपण इथं पाहणार आहोत, जे की तुम्ही इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमामध्ये शिकलेलं नाही आहे. ते सुद्धा तुम्ही याच्यापेक्षा डिटेल तुम्ही इथं नॉलेज घेऊ शकता. एक्झाम्स वगैरेसाठी, पुढच्या लाईफसाठी, इंजिनिअरिंगचं जे तुम्हाला जगायचं त्यासाठी खूप उपयोगी येणार आहे. तर हे पहा, ॲप स्टोअरवरती असा लोगो दिसणार आहे तुम्हाला, आणि मी लिंक सुद्धा दिलेली आहे. या लिंकवर जाऊन जर तुम्ही केलं तर आपलं ॲप आहे, ॲपवरती जाऊन तुम्ही प्रत्येक सब्जेक्ट वाईज तिथं लेक्चर्स आहेत तर ते बघू शकता. तुम्हाला वाटेल तेव्हा कधीही तुम्ही शिकू शकता सगळं, आणि तुम्हाला व्यवस्थित नॉलेज भेटेल याची मी गॅरंटी देतो तुम्हाला. आणि आशा करतो की तुम्ही लवकरच जॉईन कराल आणि आपण आपल्या ॲपवरती भेटू. धन्यवाद.